मी आदित्य वडने. मी आज तुम्हाला योगासना करून दाखवणार आहे. तर प्रथम आपण वॉर्मअप पासून सुरुवात करू. आता आपण सूर्यनमस्कार करू. सूर्यनमस्कार केल्याने स्नायू बळकट होतात. आता मी करणार आहे गरुडासन. मंडुकासन केल्याने पोट आणि चरबी कमी होण्यास मदत होते. आता गोमुखासन, ते केल्याने संधिवात कमी होण्यास मदत होते. आता चक्रासन, ते केल्याने आपली स्पायनल कॉर्ड मजबूत होते. थँक यू.